नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आतिश बालराव. आज स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ग्राफिक डिझाईन विथ आतिश. मित्रांनो, उद्यापासून सुरू होत असलेल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त आज आपण डिझाईन बनवायला शिकणार आहोत. तर जास्त वेळ वाया न घालवता वळूया आपण आपल्या डिझाईनकडे. मित्रांनो, सुरुवातीला आपण 1080 पिक्सल बाय 1350 पिक्सलचा एक ब्लँक कॅनव्हास घेतलाय. आपल्याकडे बॅकग्राऊंड आहे. या बॅकग्राऊंडच्या मदतीने आपण डिझाईन बनवणार आहोत. तर बॅकग्राऊंडमध्ये बघा, ब्रशेसचा वापर करून आपण हे बॅकग्राऊंड बनवले. ही बॅकग्राऊंड मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये बॅकग्राऊंड आणि मटेरियल्स सगळंच देणार आहे. तर पहिले आपण बॅकग्राऊंड घेऊया आपल्या कॅनव्हासवर आणि आपले मटेरियल्सच्या माध्यमातून आपण हे डिझाईन बनवणार आहोत. तर आपण काही मटेरियल्स घेऊया आता आणि त्यांना अरेंज करूया. आपले मेन सब्जेक्ट हे कधी पण फोकस असावेत, मोठे असावेत. हे काही कीवर्ड्स आहेत, ते कीवर्ड सुद्धा आपण त्याच्यात वापरणार आहोत. राईट लेफ्ट अशा अरेंज करून घेऊया, म्हणजे डिझाईन ती सुंदर दिसते. हे जे एलिमेंट्स आहेत ते पण आपण वापरले तर चांगले दिसते डिझाईन. त्याला आपण नीट अरेंज करूया. छोटे छोटे एलिमेंट आपल्याला डिझाईनसाठी खूप लागतात. हा जो एक आपण टेक्स्ट बनवलाय, हा टेक्स्ट कसा बनवलाय हे मी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. तेव्हा याच्यात आपण हा ग्रुप आहे, आपण टेक्स्ट अरेंज करून घेतले, त्याला ड्रॉप शॅडो दिले आणि त्या पूर्ण ग्रुपचा एक स्ट्रोक बनवून त्याला ग्रेडियंट दिले. तर अशा प्रकारे ही डिझाईन आता हळूहळू चांगली दिसायला लागली. आपण थोडी फुलं वगैरे ऍड केल्यावर आपली डिझाईन अजून जरा चांगली दिसेल. थोडा मोठा स्पेस पण असावा, त्याला ब्रीदिंग स्पेस बोलतात. त्याच्याने डिझाईन अजून चांगली उठून दिसते. मित्रांनो, आपली रेडी झाली डिझाईन. आता आपली ही डिझाईन रेडी झाली आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त आपण ही डिझाईन बनवली. जर ही डिझाईन तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.